नमस्कार मित्रों, मी आज या ठिकाणी एनबीपीसी एनटीसी लीडर विजय राऊत सर यांच्या टीम मधून मी काम करतो। मी आज या ठिकाणी आपल्या मायलाइफ कंपनीच्या इंडिया ॲग्रो प्रोडक्टची कमाल तुम्हाला दाखवणार आहे। आज या ठिकाणी मी ऊसाला ज्यावेळेस ऊसाची कांडी मी या ठिकाणी शेतामध्ये लावली त्यावेळेस ती ग्रो मॅजिक मध्ये बुडवून लावली, नंतर त्याला मी ग्रो मॅजिकच्या फवारण्या केल्या। त्याचप्रमाणे ज्यावेळेस शेणखताबरोबर मी या ठिकाणी भूअस्त्र टाकलं आणि त्याच्यावेळेस मी काय केली की त्या ऊसाची बांधणी केली, त्यानंतर ज्यावेळेस कीड लागली त्यावेळेस मी यमआयवीर वापरलं। तर इंडिया ॲग्रोचे एनपीओपीने सर्टिफाईड असणारे प्रोडक्ट तुम्हाला कुठल्याही कृषी केंद्रामध्ये मिळणार नाहीत। 100% ऑर्गॅनिक शेती ही आपण या माय लाईफ कंपनीच्या माध्यमातून सुद्धा करू शकतो, म्हणजेच इंडिया ॲग्रो प्रोडक्टच्या माध्यमातून सुद्धा करू शकतो। तर त्याची कमाल आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी पाहूया। या ठिकाणी सर दाखवा ऊस, मी या ठिकाणी मला दाखवायचं, या ठिकाणी मी कुठलाही ऊस तोडतो। पहा इकडे पुढे सर, बघा मी आता हा ऊस तोडत आहे। हा ऊस तोडल्यानंतर ना हा किती कांड्यावरती गेलाय हे आपण आज या ठिकाणी पाहूया। कुठलाही ऊस या ठिकाणी काढला तर तुम्हाला अशाच प्रतीचा दिसणार। आता पहा या ठिकाणी मी याचा पालापाचोळा काढत आहे। याचं वाड पडलंय बघा खाली, या वाड्यामध्ये सुद्धा कांडे। तर आता बघा आपण या ठिकाणी मोजायला सुरुवात करूया। सुरुवातीला हे वाड आहे, त्या वाड्यामध्ये सुद्धा कांडे आहेत बघा। हो का, ही एक कांडी, ही दोन कांडी आणि ह्याच्यामध्ये बी आत एक आहे, तीन कांड्या बरोबर आहे। नंतर बघा चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस। ही कांड्याची साईज बघा, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47,